उदकाचे म्हत्व आनी वालोर दिशी दिशी लोकांक कळटा तसोच जलसंवर्धनाक जाणटे नेणट्यांचे आप वावुरपी एक एक गट हातात पिकास खोरी कायली घेवन दोंगुल्ल्यो चडूंक भायर सरूंक लागल्यात। पेडण्यां सावन काणकोण अंत्रुज ते सत्तरी मेरेन गोंयकारांची ही जलयात्रा। दोंगुल्ल्यांनी चर आनी फोंडारे मारून उदक जिरवप, तळी बायो उस्पून झरे मेकळे करपाची मोहीम, दर्यांत वतले उदक आडावन जमनीत जिरोवपाची चळवळ। फाटल्या 2 रिपोर्टांनी प्रुडंटान सावय वेऱ्या खेडेची दोंगुल्ल्यांनी जलयात्रा, पेडण्यां मांद्रेचे पाणीदारांची बायो तळी नितळ करपाची जलयात्रा पळयली। आज कोरगांवचे जीवनदायिनीची कोरगांव जलयात्रा। ही दर तशी काढतात ते पण थोडी कंप्लेंट ना, तशी कंप्लेंट केव्हा काढली का आमकां सुद्धा खबर ना। जेव्हा आमकां आता 75 वर्सां जाली पण आमकां सुद्धा खबर ना केव्हा, पण थोडी थोडी काढतात, कंप्लेंट सांग ना। तुमच्या जाणापर्यंत पाणी हय कितक्या पाणी जवळ जवळ ह्या दिसांनी मी वांयगणाक पाणी आता भिजवपाक शेळी मशीन लावन व्हरय, इतकं पाणी असला विचार आठाना जाय ती मेच म्हयन्यांत आम्ही मशीन लावून खालची पाणी होतं, म्हणजे जवळ हयसून जवळ 500 मिटराच्या भायर आला आमगे। जीवनदायिनीचा नजीकच्या कालावधीतील कार्यक्रम असा असेल की ही अशा स्वरूपाची जी मोठी तळी असतात त्यांची स्वच्छता आणि उपसनी करावी, जे काय असेल त्याच्यात चिखल वगैरे। म्हणूनच आपण पुढचा कार्यक्रम आमचा आहे, याच्यासाठी आम्ही एक नवीन मशीन तयार करतो जे ऑटोमॅटिक असेल। हे आता आम्ही टेम्पररी आणलेलं आहे। आणि सुरुवातीला आमच्या संस्थेचे संस्थापक नारायण सोपटे यांनी केरी गावामध्ये जवळजवळ 67 विहिरी त्या ठिकाणी तिथं गाळ उपसलेला होता। पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने हा उपक्रम आज या ठिकाणी सुरू होत आहे आणि या उपक्रमामध्ये या सर्वांनी सामील व्हावं, गावकऱ्यांनीही आम्हाला सहकार्य करावं अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो। चांगला सर्वात सुंदर असा उपक्रम आहे, कारण आज सगळीकडे पाण्याची भीषण टंचाई आहे। गाळ असेल, बाकी काही अडचणी असेल, स्वच्छता मोहीम राबवून हे सगळे जे नैसर्गिक स्तोत्र आहेत ते जर आपण पुनर्विकसित केले तर आपल्या सगळ्या समाजाच्या दृष्टीने फारच हिताचं होईल, मोलाचं होईल। गोंयांत 100-125 इंच पावस, सगळे उदक दर्यांत, मोठी मोठी धरणां आनी न्हंयो गाळान पुरवतात, तांची उदकाची तांक देंवल्या। गांवच्यो न्हंयो बांयो आडटा तशी उदकाक मारामारी। महाराष्ट्रातले पाणी फाउंडेशन आसूं, अंत्रुजातली जलयात्रा, पेडण्याचे पाणीदार ना जाल्यार जीवनदायिनी, उदकाचे म्हत्व आनी वालोर गोंयकारांकूय बरेपैकी कळटा। प्रुडंटा खातीर विनोद मेथर।